नमस्कार, मी कल्पना. वेलकम टू मॉम्स किचन. आज मी बनवत नाहीये ना ढाबा स्टाईल ना रेस्टोरेंट स्टाईल. हे आहे अपने घर का स्टाईल. ही आहे भेंडी. अर्धा किलो भेंडी स्वच्छ धुवून त्याला कोरडे करून आपण असे मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत आणि त्याला थोडंसं तेल टाकून आपण भाजून घेतोय. हे बघा, अशी मस्त भेंडी भाजून घ्यायची. इकडे 3 मोठे टोमॅटो घेतलेत आपण आणि त्याची आपण प्युरी करून घेऊया. आणि इकडे भेंडी भाजत आलेली आहे. आपण ही भेंडी काढून घेऊ आणि आपल्याला ह्याच कढईमध्ये ही भाजी फोडणी करायची आहे. मग एकदा नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा, ह्याच्यात आता मी टाकते 2 चम्मच तेल. तेल तापलं की आपल्याला टाकायचं आहे जिरं 1 चम्मच. जिरं थोडेसे लाल झाले की आपण इथे टाकतोय बारीक चिरलेले लसूण. लसूण भेंडीमध्ये खूप छान लागते. हे बघा, असं थोडं लाल झालं की आपण यात टाकतोय 2 मोठे कांदे चिरून घेतलेले. हे आपण तेलामध्ये परतून घेऊया. हे मस्त परतून झालं की आपण इथे टाकतोय सगळे सुके मसाले. हळद, तिखट, तुम्ही चवीनुसार तिखट वापरू शकता. हे मी काश्मीरी मिर्च टाकले थोडंसं. धना पावडर, जिरा पावडर. हे आपण असं इथे मिक्स करून घेऊया. मस्त मसाले असे तेलामध्ये परतून घ्यायचे. हे परतून झालं की आपण आता यात टाकतोय आपले टोमॅटो प्युरी. हे पण आपल्याला मस्त इथे परतून घ्यायचंय तेल सुटेपर्यंत. हे बघा, असं आपण इथे मस्त परतून घेतोय. हे आहे गरम मसाला. बघा, असं हे मस्त तेल सुटलेलं आहे. त्यात आपण आता टाकायचं आहे अर्धी वाटी फेटून घेतलेली दही. दही टाकताना आपण गॅस कमी करायचं आणि मिक्स करतच राहायचं जोपर्यंत एकजीव होत नाही तोपर्यंत. नाहीतर गॅस मोठा असेल तर हे दही फुटू शकतं. हे बघा, असं आपण इथे परतवत राहायचं. आता हे आपण इथे आता आपली जी परतून घेतलेली भेंडी आहे ती टाकायची. ही भेंडी मस्त मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपण चवीपुरतं मीठ टाकतोय आणि हे मिक्स करून घेतोय. आणि इथे आपण टाकूया थोडंसं पाणी. झालेली आहे. आता ह्याच्यावरून आपण टाकूया इथे कसुरी मेथी. आपल्याला इथे थोडी वापरायची आहे. ही कसुरी मेथी आपण इथे टाकतोय. वाव, मस्त झालेली आहे. आपण इथे झाकण लावून 2 ते 3 मिनिटं वाफ काढून घेऊया. हे बघा, भेंडीची भाजी तयार आहे. आता हे आपण खाऊ शकतो.
भाकरी, चपाती, भाताबरोबर पण तुम्ही हे खाऊ शकता. धन्यवाद. मैं तुझसे बात करती हूँ या कोई प्यार का इरादा है, अदाए दिल की जानता